नमस्कार. आम्ही सकाळच रस्त्यावर फिरायला आलेले असताना इथे एक रानवांग्याचं आम्हाला झाड दिसतंय. आणि झाड म्हणजे काय, हे जमिनीला लागून असं काटेरी खूप काटे असणारं एक कंटकारी नावाची ही वनस्पती आहे. आणि आमच्या काकांना ती सापडली आणि ते आता आमच्याजवळ काही कोयती कुऱ्हाड काहीच नाही हत्यार, म्हणून असे बंद त्याच्या मुळाशी घालून ते उपटून आम्ही काढतोय. आणि याच्या मुळांचा, फळांचा, पंचांगाचा अतिशय सुंदर वापर चिकित्सेमध्ये होतो. हे उत्कृष्ट वातशमन करणारं, वाताच्या विकारांवर त्यांना शमन करणारं, कफाच्या विकारांना शमन करणारं आणि खोकला, कफ, घशामधली सूज, कानामधली सूज, सांध्यांमधली सूज, मणक्यांमधली सूज ही कमी करणारं हे सुंदर औषध आहे. ह्याला अशी पिवळ्या रंगाची फळं येतात. या फळांचा असा एक सुंदर उपयोग आहे की ज्या लोकांचे दात किडतात आणि दुखतात तर या फळांचं चूर्ण करायचं आणि डालडा तुपामध्ये ते मिश्रण करून ते एका काविलथ्यावरती, गरम काविलथ्यावर टाकायचं आणि मग त्याच्यातनं जो धूर येतो तापलेल्या काविलथ्यावरून तो तोंडामध्ये घेतला की दातामधून किडी पडतात अक्षरशः. आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आमच्याकडे एक गावठी औषध देणारे होते, त्यांच्याकडे दात दुखत असताना मी गेलो होतो. लहानपणाचा अनुभव आहे, पण तेव्हा आम्हाला कळत नव्हतं की ही फळं आहेत म्हणून. पण या फळांच्या धुरानी तोंडामधल्या अक्षरशः किडी पटापट पडतात पानावर. तर असं हे सुंदर औषध आम्हाला सापडलं आहे. याच्या काट्यांपासून फार सावधगिरी बाळगावी लागते. ते आता गोळा करून सगळं उचलून नेणे हेच मोठं दिव्य आहे, पण आम्हाला हे असं सुंदर सापडलं आहे. याच्यापासून खूप मात्रेमध्ये औषध मिळेल. वा, असंच एकदा धरून ठेवा. सर्व दिशांनी ते बघायला मिळू दे. वा.